तिसरा सिद्धांत त्याविषयी आपण थोडक्यात बघू. ॲरिस्टॉटलचा काळ असा आहे इसवी सन पूर्व 384 ते इसवी सन पूर्व 322 असा त्याचा काळ आहे. 64 वर्ष जगलेला आहे. आणि ॲरिस्टॉटलने असं म्हटलं की निर्जीवांपासून सजीवाची एकाएकी उत्पत्ती होऊ शकते. स्पॉन्टॅनियस जनरेशन, स्पॉन्टॅनियस क्रिएशन ऑफ द लिव्हिंग थिंग्स फ्रॉम नॉन लिव्हिंग थिंग्स. त्याला अबायोजेनेसिस असं नाव आहे. अबायोजेनेसिस म्हणजे निर्जीवापासून सजीव. ॲरिस्टॉटलने असं सांगितलं की प्रत्येक निर्जीव पदार्थामध्ये एलन व्हायटल नावाची एक एनर्जी असते. त्या एनर्जीला नाव दिलं त्यांनी व्हायटल एनर्जी, एलन व्हायटल. आणि ती जेव्हा ॲक्टिव्ह होते तेव्हा त्या निर्जीवाचं रूपांतर सजीवात होतं. उदाहरणार्थ असा खडबडीत दिसणारा खडक आहे त्याच्यापासून बेडूक तयार होऊ शकतं. आकाशात फिरणारे ढग आहेत ते लहान मोठे असतात. काही लहान ढगांपासून असे ढगांचे लहान तुकडे झालेले सुद्धा पाहायला मिळतात. त्यांच्यापासून पक्षी निर्माण झाले. आणि सर्वसामान्य माणसांनासुद्धा हे पटण्याजोगं थोडंसं होतं. कारण अजिबात सगळीकडे कोरडं ठणठणीत आहे आणि पाऊस पडला, लहान मोठी डबकी निर्माण झाली. त्या डबक्यांमध्ये आपोआप काही दिवसांनी हालचाल निर्माण, थोडेसे लहान जीव निर्माण झाल्यासारखे. त्या डबक्यात काहीच नव्हतं. हळूहळू ते डबके पाणी हिरवं दिसायला लागलं. त्याच्यामध्ये काही पाण वनस्पती निर्माण झाल्या. हे आपोआप कसं होतं? ते पाण्यापासून होत असणार. निर्जीवापासून सजीव. हवा, पाणी, माती ही म्हणजे पंचमहाभूत यांची एकदम सजीवामध्ये निर्मिती होऊ शकते. याविषयी काही युरोपमधले काही शास्त्रज्ञ प्रयोग करू लागले. त्यातला व्हॉन हेल्मॉन्ट नावाचा डच शास्त्रज्ञ, स्वतःला शास्त्रज्ञ म्हणून घेणारा डच माणूस, त्याने असं जाहीर केलं की एका लाकडी खोक्यामध्ये एक घामेजलेला शर्ट आणि थोडेसे गहू ठेवले तर 21 दिवसामध्ये उंदीर तयार होतात. त्या शर्ट आणि त्या गव्हापासून उंदीर तयार होतात. आणि इतरांनी सुद्धा असे निर्णय प्रयोग करून पाहावेत की आपोआप हे सगळ्या प्राणी निर्माण होऊ शकतात. आणि ॲरिस्टॉटल म्हणतो ते खरं आहे. दुसरं, ॲरिस्टॉटलच्या विरुद्ध बोलण्याची कोणाची प्राज्ञा नव्हती. का नसेल? तो इतका मोठा तत्त्वज्ञ होता आणि इतका सर्वज्ञ मानला गेलेला होता. प्रत्येक विषयात त्यांनी काहीतरी सांगितलं आहे, काहीतरी लिहून ठेवलं आहे. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर वनस्पतीचं वर्गीकरण त्यांनी करून ठेवलेलं आहे. त्यावेळी अगदी साधं असेल पण प्रत्येक विषयात त्यांनी काहीतरी सांगितलं. दुसरी त्याची अथॉरिटी अशी होती, सम्राटाचा गुरु होता तो. अलेक्झांडर दी ग्रेटचा गुरु. त्याच्याविरुद्ध कोणी काय बोलणार? मला आश्चर्य वाटतं. त्यामुळे 2000 वर्ष ॲरिस्टॉटल नंतर याच्यावर लोकांचा विश्वास होता. एकाच वेळी बायबलवरही विश्वास आणि ह्या स्पेशल क्रिएशनबरोबरच स्पॉन्टेनियस जनरेशनवर विश्वास कसा लोकांचा होता हे कोडं काही मला शेवटपर्यंत उलगडलेलं नाही अजून. पण लोकांचा त्याच्यावरही विश्वास. इटालियन शास्त्रज्ञ एक फ्रान्सिस्को रेडी, REDI, रेडी असं त्याचं नाव, त्यांनी फार मजेशीर प्रयोग केले ह्याविषयी. असा समज होता युरोपमध्ये की सडणारं कुजणारं मांस, त्याच्यामध्ये मॅगॉट नावाचे कीटक आपोआप उत्पन्न होतात. सडणारं मांस असेल तर, मेलेला प्राणी एखादा पडलेला असेल तर त्याच्यामध्ये मॅगॉट्स तयार होतात. आपल्याकडे सुद्धा आपण म्हणतो शेणाचे किडे, शेणामध्ये आपोआप किडे तयार होतात. त्या शास्त्रज्ञांनी अगदी साधा प्रयोग आता केल्यानंतर आपल्याला साधा वाटतो, पण त्यांनी इतकं डोकं चालवून इतका छान प्रयोग केला. त्यांनी असं सिद्ध केलं की मॅगॉट्स कुजणाऱ्या मांसापासून मांसामध्ये आपोआप तयार होऊ शकत नाहीत. पूर्वी असलेल्या मॅगॉट्सने तिथे अंडी घातलेली असायला पाहिजेत. ते पूर्वी असलेले मॅगॉट्स जर जाऊ शकले नाही तिथे तर ते मांस कुजतं पण त्याच्यामध्ये काही मॅगॉट्स तयार होत नाहीत. असे त्यांनी प्रयोग केले. निरनिराळ्या बाटल्यांमध्ये ते ठेवून वगैरे वगैरे. त्यांनी सिद्ध केलं की मॅगॉट्स हे पूर्वीच्या मॅगॉट्सपासूनच निर्माण होतात, आपोआप निर्माण होऊ शकत नाही. याला म्हणतात बायोजेनेसिस. म्हणजे मगाशी अबायोजेनेसिस पाहिलं आपण. अबायोजेनेसिस म्हणजे निर्जीवांपासून सजीव, जे ॲरिस्टॉटलने मांडलेला सिद्धांत आहे. आणि बायोजेनेसिस म्हणजे पूर्वी असलेल्या सजीवांपासूनच नवीन सजीव निर्माण होतात.
हे मोठ्या प्राण्यांच्या बाबतीत तर माणसाचं निरीक्षण सहजच होतं की गाई म्हशींना वासरं होतात, पिल्लं होतात, माणसापासूनच नवीन माणसाचं बाळ तयार होतं. हे सगळं म्हणण्याजोगं आहे. त्याच्यामध्ये हे फ्रान्सिस्को रेडी 17व्या शतकाच्या मध्यावर 1650च्या सुमाराचा, नंतर 17व्या शतकाच्या मध्यावरच एक फार मोठा शोध लागला आणि त्यांनी फार उलथापालथ सगळी आपली जीवशास्त्रामध्ये झाली. तो म्हणजे मायक्रोस्कोप, सूक्ष्मदर्शक यंत्र याचा शोध लागला. पहिलं सूक्ष्मदर्शक यंत्र अगदी साधं होतं आणि हळूहळू त्याच्यामध्ये प्रगती होऊन जास्त जास्त त्याचं मॅग्निफिकेशन, जास्त मोठं दिसणारं असे सूक्ष्मदर्शक यंत्र तयार होऊ लागले आणि एक वेगळ्याच जीवसृष्टीचा परिचय लोकांमध्ये झाला की सूक्ष्मजीव इतके असतात, डोळ्याला दिसत नाहीत, पण हे जीव असतात, हालचाल करतात, त्या अर्थी ते सजीव आहेत. ते पाण्यात असतील तर पोहणारे असतात आणि हवेमध्ये असणारे उडणारे काही असू शकतात. असे अनेक सजीव सूक्ष्मदर्शक यंत्राखाली निरनिराळ्या गोष्टी, निरनिराळे पदार्थ, माती, पाणी, निरनिराळ्या ठिकाणचे पाण्याचे थेंब, समुद्रातलं पाणी आणून ते असं सगळं सुरू झालं. सूक्ष्मदर्शक यंत्र हे एक मोठं टूल मिळालं लोकांच्या हातामध्ये की इतर साधे फार फार मोठे संशोधक नसलेले पण जीवशास्त्राचा अभ्यास करणारे ते पण पाहायला त्यांनी सुरुवात केली. त्याच्यामधला एक प्रसिद्ध सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तो म्हणजे लुई पाश्चर, फ्रेंच. ह्या लुई पाश्चरने याचा विचार केला की जर जीवांपासूनच जीव निर्माण होतात तर सूक्ष्मजीवसुद्धा सूक्ष्मजीव पहिले असलेल्यापासून निर्माण होत असतील का. त्याच्याकरता त्यांनी प्रयोग केले. हे पण फार इंटरेस्टिंग प्रयोग, फार मजेशीर प्रयोग. त्या प्रयोगाचं जे काचेचं त्यांनी हे तयार केलेलं ॲपरेटस, ते 3-4 त्यांनी तसले ॲपरेटस तयार केली. एक नदीकाठी सीन नदीकाठी पॅरिसच्या एक ठेवलं, एक आल्प्स पर्वताच्या डोंगराच्या वरती नेऊन ठेवलं, एक आपल्या घराच्या गच्चीमध्ये ठेवलं, एक शेतामध्ये ठेवलं आणि असं त्यांनी सिद्ध केलं की ह्या मी तयार केलेल्या ह्याच्यामध्ये सगळी परिस्थिती अनुकूल आहे. त्याच्यामध्ये हवा आहे, पाणी आहे, पाण्यामध्ये निरनिराळे पदार्थ विरघळलेले आहेत, तरी त्याच्यामध्ये जीवसृष्टी उत्पन्न, बॅक्टेरिया उत्पन्न झालेले नाहीत. सूक्ष्मजीव जर जाऊ दिले नाहीत आतमध्ये तर नवीन सूक्ष्मजीव आपोआप तयार होऊ शकत नाहीत. हे त्यांनी सिद्ध केलं. त्याने हे सिद्ध केलं की सूक्ष्मजीवसुद्धा, बॅक्टेरियासुद्धा पुनरुत्पादनानेच निर्माण होतात. फार मोठा शोध आहे हा. इतका मोठा शोध, इतर अनेक गोष्टीसाठी त्याचा इतका उपयोग झालेला आहे. युरोपमध्ये त्यावेळेला सर्जरी हे शास्त्र नवीन सुरू झालेलं होतं आणि सर्जन जे असायचे ते पेशंटची सर्जरी करायचे आणि तो सर्जन पेशंट शुद्धीवर आला असला तर पेशंट स्वतः, पेशंटचे नातेवाईक, सगळे सर्जरीला मदत करणारे नर्सेस सगळेजण आकाशातल्या बापाची प्रार्थना करायचे, हे आम्ही केलं आहे पण त्याला तूच वाचवू शकतोस, आम्ही सर्जरी केली आहे. तो आकाशातला बाप काय ऐकायचा नाही. आणि 95% पेशंट मरायचे. 5% सर्जरीची नवीन सुरुवात होती, 5% फक्त जास्तीत जास्त जगायचे आणि बाकी सगळे मरायचे. आता सूक्ष्मजीवाचा शोध जेव्हा झाला आणि ते का मरतात, सेप्टिक होतात, त्या सगळ्या त्यांच्या जखमा ज्या होतात त्या सेप्टिक होतात, त्याच्यामध्ये जंतू बॅक्टेरिया निर्माण होतात आणि सेप्टिसिझम नावाचा आजार होतो आणि त्याच्यामध्ये जे टॉक्सिन्स निर्माण होतात त्यामुळे ते पेशंट मरतात. अँटीसेप्टिक सर्जरी सुरू झाली की ते पेशंटचं पोट फाडण्यापूर्वी त्याला आयोडीन जर लावलं तर त्याचे सगळे त्या त्वचेवरचे जंतू मरतील. तसा प्रयोग केल्यावर तरी आकाशातले देवाची प्रार्थना करायचीच पण आकाशातल्या बापाची. आता 10-15% जगू लागले आयोडीन लावल्याबरोबर. पूर्वी फक्त 5% जगायचे. आणि मग लॉर्ड लिस्टर नावाचा सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ होता. तो म्हटलं व्हाय अँटीसेप्टिक, वी शूड डेव्हलप असेप्टिक सर्जरी. म्हणजे जिथे त्या ऑपरेशन थिएटरमध्ये जंतू जाऊ द्यायचे नाहीत
ऑपरेशन करणाऱ्या माणसाच्या हाताबरोबर जाऊच द्यायचे नाहीत, त्याच्या कपड्याबरोबर जाऊच द्यायचे नाहीत, त्याच्या श्वासोश्वासाबरोबर जाऊच द्यायचे नाहीत. असेप्टिक सर्जरी सुरू झाली आणि मग 80-90% पेशंट जगायला लागले. ह्या सर्जरीमध्ये ह्या शोधाचा इतका मोठा उपयोग झाला. आणि आत्ता आपल्याला माहिती आहे की पुण्यातल्या उदाहरणार्थ रुबी हॉस्पिटलमध्ये ज्या सर्जरी होतात त्यातल्या 99 काही पेशंट जगतात आज. हे सिद्ध झालं की बायोजेनेसिस, सजीवांपासूनच सजीव निर्माण होतात. हे फायनली सिद्ध झालं. शेवटला ब्लो त्याला लुई पाश्चरच्या प्रयोगाने ह्या अबायोजेनेसिस या सिद्धांताला मिळाला. मग चौथा सिद्धांत आपण बघूया, मिटिओराईट थिअरी म्हणजे उल्का सिद्धांत. तर काही शास्त्रज्ञांचं मत असं आहे की जीवसृष्टी पृथ्वीवर बाहेरनंच आलेली आहे. पृथ्वीची निर्मिती सुमारे 460 कोटी वर्षापूर्वी 4600 मिलियन्स ऑफ इयर्स ॲगो ही पृथ्वी निर्माण झाली. तेव्हा आज सूर्य जसा आहे एक वायूचा अतितप्त गोल, तशीच पृथ्वी होती. हळूहळू थंड व्हायला लागली पृथ्वी, मग ते वातावरण तयार झालं, आणखीन थंड व्हायला लागलं. हवेतलं जे सगळं बाष्प होतं त्याचं खूप मोठी पर्जन्यवृष्टी झाली. नद्या, नाले, सागर, महासागर तयार झाला, खडक तयार झाले, माती तयार झाली. त्याच्यानंतर बाहेरनं जीवसृष्टी आली. ती कदाचित सूक्ष्म जीवसृष्टी असेल, नंतर ती इथे उत्क्रांत झाली असं ह्या शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्याला काही पुरावे मिळालेले आहेत. बहुतेक सर्व शास्त्रज्ञांनी, अवकाशशास्त्रज्ञ, ॲस्ट्रॉनॉमर्स, त्या विषयातले तज्ज्ञ यांनी सगळं सांगितलं की स्पेसमध्ये ऑक्सिजन नाही आहे, स्पेसमध्ये हवाच नाही आहे. अशा ठिकाणून उल्का येणं आणि त्या ऑक्सिजन विरहित, हवा विरहित याच्यामध्ये ते जगणं, जिवंत राहणं. आणि हवेमध्ये उल्का शिरल्यानंतर हवेच्या घर्षणामुळे इतकी प्रचंड तापते, बहुतेक लहान सहान उल्का जमिनीवर पडतच नाहीत बरं का. आजसुद्धा त्या बारीक त्यांच्या धुलीकण होऊन सगळीकडे मिळून जातात. इतके तापते, आणखीन ते विरून जातं सगळं. पण मोठी उल्का असली तर पडते, ती लहान होऊन पडते. जपानमध्ये एका छोट्या इमारती एवढी उल्का पडली आणि त्याचा शास्त्रज्ञांनी अभ्यास सुरू केला आणि ती इतकी तापलेली, बाहेरचा भाग सगळा जळून गेलेला आणि तो खरडून आतमध्ये काढल्यावर त्यांना सूक्ष्मजीव मिळाले जपानमधल्या. त्यामुळे पृथ्वीच्या बाहेर अवकाशामध्ये कुठेतरी जीवसृष्टी असली पाहिजे, सूक्ष्म जीवसृष्टी तर नक्की असली पाहिजे. तिथेसुद्धा उत्क्रांती होऊन नवीन काहीतरी झालेलं असू शकेल, माहीत नाही. लाखो तारे आहेत, त्यातल्या खूप ताऱ्यांना ग्रह आहेत, ग्रहमाला आहेत. त्यातल्या खूप ग्रहांची परिस्थिती पृथ्वीसारखी, त्यांच्या सूर्यापासून तेवढ्या अंतरावर असलेली, तेवढं तापमान असलेली, तिथे पाणी असण्याची शक्यता, अशा खूप असणार आहेत. अशा ठिकाणी जीवसृष्टी असली पाहिजे. डॉक्टर जयंत नारळीकर यांनी त्याविषयी काही प्रयोग केले. त्याच्याकरता एक मोठा फुगा वरती हवेत सोडला जातो, उंचापर्यंत सोडला जातो. त्याला काही गोष्टी अशा हवेतल्या काही धुलीकण, इतर काही गोष्टी असल्या तर त्याला चिकटून खाली येतील अशी व्यवस्था असते. असे 2000, 2001, 2002 ह्या सुमाराला जयंत नारळीकरांनी प्रयोग केले आणि त्यांनी असं सांगितलं 41-42 किलोमीटर उंचीवर नक्की सूक्ष्मजीव आहेत, ते त्याला चिकटून आलेले आहेत. मग लोक म्हणतील ते वरती गेले असतील खाली पृथ्वीवरनं 10 किलोमीटरच्या वर सूक्ष्मजीव जाणं शक्य नाही, ते बाहेरनंच आलेले असणार असं जयंत नारळीकरांनी ठामपणे सांगितलं. मग 12 जातीचे सूक्ष्मजीव मिळाले बरं का त्यांना, बॅक्टेरियासारखे. आणि सूक्ष्मजीव शास्त्रज्ञांनी त्यांनी सांगितलं त्यातले 4 हे पृथ्वीच्या सजीवांसारखे, पृथ्वीच्या बॅक्टेरियासारखे आहेत, पण त्यातले 8 आहेत ते वेगळे आहेत. ते पृथ्वीवर तशा बॅक्टेरिया नाही आहेत. त्यामुळे निश्चितपणे ते बाहेरनं आलेले आहे, ते सिद्ध झालं. तर घटकाभर आपण गृहीत धरलं, समजा शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की घटकाभर गृहीत धरलं की बाहेरनं जीवसृष्टी आल्यानंतर इथे उत्क्रांत आहे. आपला विषय काय आहे, जीवसृष्टीची उत्पत्ती तिथे कशी झाली असेल. मग आता नुकतंच संशोधन झालेलं आहे ते म्हणजे मंगळावरचं. मंगळावरती
पाणी होतं हे सिद्ध झालेलं आहे, शास्त्रज्ञांनी मान्य केलं आहे. आणि मंगळावरती सूक्ष्मजीव होते हे पण सिद्ध झालं आहे. मग पुढे का त्यांची उत्क्रांती होऊ शकली नाही? तिथे क्लोरोफिल तयार होऊ शकलं नाही. त्यामुळे रिसायकलिंग जे व्हायला पाहिजे, आपण श्वसनातून कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला, त्याचं पुन्हा ग्लुकोजचं साखर तयार व्हायला पाहिजे ना. ते फक्त क्लोरोफिल करू शकतं. त्यामुळे पहिले सजीव हा निसर्गामध्ये असलेले अन्नपदार्थ खात खात ते काही दिवस जगले आणि मरून गेले. आता अन्नपदार्थांचं रिसायकलिंग क्लोरोफिलमुळे सुरू झालं. वनस्पती निर्माण झाल्यानंतर हे सुरू झालं पृथ्वीवर. आणि म्हणून जीवसृष्टी पृथ्वीवर जगली, उत्क्रांती होऊ शकली, वाचली. आणि अजूनही आपण म्हणतो की त्याच्यामुळेच ते शक्य आहे.